माझं नाव कांचन मंडल आहे. मी करावे सेक्टर 36 मध्ये राहते आणि माझं डॅडचं प्रिव्हियसली इथे जॉब झालं होतं बाय सर. सो त्यांच्याच रेफरन्सनी माझं टूथ फिलिंग होतं, त्यासाठी मी इथे व्हिजिट केलं होतं. मला दातामध्ये सेन्सिटिव्हिटी होती आणि आय थॉट इट वॉज अ कॅव्हिटी, बट जेव्हा डॉक्टरांना व्हिजिट केलं त्यांनी सांगितलं की इट वॉज ड्यू टू फ्रिक्शन मला झालं होतं आणि बऱ्याच पेन वगैरे होतं दोन्ही दातांमध्ये. अँड आय गॉट टू नो की माझं तिसरं दात पण होणार होतं. सो आय गॉट क्युअर बाय द डॉक्टर्स आणि ह्याच्यात आम्ही कंपोजिट फिलिंग घेतलेलं आहे तिन्ही दातांमध्ये आणि खूप छान एक्सपिरियन्स होता याचा मला आफ्टर ट्रीटमेंट आता सगळं खाता येतंय, सेन्सिटिव्हिटी पूर्णपणे गेलेली आहे आणि खूप चांगलं वाटतंय आता. आता काहीच टूथ एक वगैरे काहीच नाहीये, सेन्सिटिव्हिटी गेलेली आहे. प्रॉपर माझं जेवण पण आता सुरू झालेलं आहे. सो ट्रीटमेंट वॉज रिअली गुड. I had a great experience with respect to all the doctors, and yes, I am happy with my smile right now. So I highly recommend Oroface Dental Clinic if you have any problem with your oral issues. Thank you.